रायगड जिल्ह्यात आगामी लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत. उमेदवारांच्या प्रचारात एक एक शिलेदार महत्वाची भूमिका बजावणार असल्याने कार्यकर्त्यांना तळहाताच्या फोडाप्रमाणे जपण्याची भूमिका नेते मंडळी घेत आहेत. अशातच पेण शहरात शिवसेनेला खिंडार पडले आहे. अंतर्गत गटबाजीला कंटाळून शिवसेनेचे माजी शहर प्रमुख तथा चंद्रपूर संपर्क प्रमुख प्रदीप परतक यांनी शिवसेनेला अखेरचा जय महाराष्ट्र करीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीचे घडयाळ हाती बांधले आहे. यावेळी महाराष्ट्र वाहतूक सेनेचे माजी जिल्हाध्यक्ष तथा सुधागड शेतकरी समन्वय संघर्ष समितीचे अध्यक्ष प्रमोद मोरे, शिवसेनेच्या महिला तालुका उपसंघटक प्रवीणा सावंत यांनी देखील राष्ट्रवादीत जाहीररित्या प्रवेश केला आहे. सुनील तटकरे यांनी प्रवेश कार्यकर्त्यांचे स्वागत केले. दरम्यान शिरूर लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे संभाव्य उमेदवार डॉ अमोल कोल्हे हे 18 मार्च रोजी स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडावर येणार असल्याची माहिती सुनील तटकरेंनी यावेळी दिली. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रायगडचे प्रतिनिधी धम्मशील सावंत यांनी. पाहुयात. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये खासदारकीच्या निवडणुकीसाठी आपण सज्ज झालेला आहात सर, आणि आता जे काही विकासासाठी निधी उपलब्ध झालेला आहे आणि प्रचारासाठी अमोल कोल्हे देखील जिल्ह्यामध्ये येत आहेत. भाडजेवाडी आणि हांडेवाडी यासाठी 1,90,00,000 निधी आहे. तसेच आता दलित वस्ती सुधारणा, बौद्ध काही सामाजिक सुधारणांसाठी निधी उपलब्ध झालेला आहे. एकूणच काय सांगाल सर या पार्श्वभूमीवर? गेले अनेक वर्ष भारजेच्या परिसरातील 8 वाड्यांना जाणं येण्याचं दळणवळणाचं साधनच उपलब्ध नव्हतं. स्वातंत्र्याच्या प्रदीर्घ कालावधीच्या नंतर त्या लोकांना दूरवरून नेऊन त्या ठिकाणी चालत जावं लागत होतं. म्हणून मी विशेष प्रयत्न केले. तो रस्ता ओडीआर होता, त्याला MDR केला. MDR रस्ता करत असताना ही वाड्या त्याच्यामध्ये जोडल्या जात नव्हत्या, म्हणून रस्त्याची अलाइनमेंट आत्ता 8 दिवसापूर्वी बदलून घेतली. अलाइनमेंट बदलून करण्याचं अधिकृत पत्र सरकारकडनं आणलं आणि 1,90,00,000 रुपयाचा निधी उपलब्ध करून त्याच्या निविदाही निघाला, त्याचा ठेकेदार नक्की झाला आणि काल आमदार धैर्यशील पाटील, आमदार अनिकेत तटकरे यांच्या उपस्थितीत त्या कामाचा शुभारंभ झाला. अतिशय दुर्गम भागाला आता दळणवळणाची साधनं आम्हाला उपलब्ध करून देत आहेत, त्याचा मला मनापासून आनंद आहे. दलित वस्तीमधून सुद्धा या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती निधी आणत या संबंध वस्त्यांच्या मध्ये आज पायाभूत सुविधा निर्माण करण्याच्या दृष्टीकोनातून आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा त्या ठिकाणी करतो आहोत. छत्रपती शिवरायांच्या वरती मालिका करणारे, छत्रपती संभाजी महाराज यांची मालिका साकार करणारे, आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेले श्री अमोल कोल्हे हे 18 तारखेला रायगड किल्ल्यावरती छत्रपतींना वंदन करण्यासाठी त्या ठिकाणी येत आहेत. खरं तर त्यांनी गेल्या 8-10 वर्षात या मालिकेच्या माध्यमातून एक प्रभावीपणाची भूमिका त्या ठिकाणी केलेलीच आहे. पण आता ते राजकीय क्षेत्रामध्ये प्रवेश केल्याच्यानंतर हिंदवी स्वराज्य हे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या रायगड या राजधानीला त्या ठिकाणी ते येत आहेत. छत्रपतींना वंदन करतील, राजमाता जिजाऊंच्या छडी नतमस्तक होतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सामाजिक संस्थेचा हुंकार दिला आहे त्या 14 तळ्याच्या पुढे नतमस्तक होतील आणि मग महाड आणि मग येताना आम्ही त्यांचा एकंदरीत दौरा त्या ठिकाणी आयोजित करणार आहोत. आणि अमोल कोल्हे येत आहेत हे आता नक्कीच आहे आणि त्यावेळेला संबंध एक तऱ्हेचं चैतन्याचं वातावरण राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये निश्चितपणाने त्या ठिकाणी उमटलेलं पाहायला मिळेल. त्यांच्या दौऱ्याने एक जबरदस्त पैकी ताकद आघाडीचा उमेदवार म्हणून आमच्या पाठीमागे उभं राहण्याच्या दृष्टिकोनातून त्याचा उपयोग निश्चितपणाने होईल. सर, आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज जे पेण सुधागड रोहा मतदारसंघ असेल किंवा संपूर्ण रायगड जिल्ह्यातून अन्य पक्षातील जे बडे बडे नेते आहेत, प्रमुख कार्यकर्ते आहेत, ते प्रवेश करतायत, यावर काय सांगाल सर? खरं आहे की गीतेंच्या निष्क्रियतेला कंटाळून शिवसेनेतून अनेक सहकारी भगिनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत, त्याची आज एक झलक या ठिकाणी पाहायला मिळाली. पुढच्या 8-10 दिवसांमध्ये आपल्याला वेगवेगळ्या स्तरावरती वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये हे झालेले लक्षणीय पैकी फेरबदल हे पाहायला मिळतील असा विश्वास त्या ठिकाणी वाटतो. आज रायगड जिल्ह्यातील काही महत्त्वाचे इतर पक्षातील पदाधिकाऱ्यांचे प्रवेश झालेले आहेत लोकसभेसाठी. सुनील तटकरे सर या ठिकाणी निवडणूक रिंगणात आहेत, काय सांगाल सर? आदरणीय सुनील तटकरेंचा विजय ह्या वेळेला काही लाखांनी होणार आहे. मागच्या वेळी 2014 साली तटकरे साहेब फक्त 2100 मताने पराभव झाला,
गेल्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये जे खासदार निवडून गेले जे केंद्रीय मंत्री आहेत त्यांच्या निष्क्रियतेबद्दल लोकांना फार नाराजी आहे आणि ते काहीच करू शकत नाहीत. सर, आज आपण सुनील तटकरे साहेबांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी शिवसेनेला अखेरचा जय महाराष्ट्र करत राष्ट्रवादीचं घड्याळ हाती बांधलेलं आहे, काय सांगाल सर? काय हे असे प्रवेश करण्याची काय प्रतिक्रिया? गेली 25 ते 30 वर्षे मी बाळासाहेबांचा कट्टर शिवसैनिक म्हणून शिवसेनेत कार्यरत आहे. पक्षाने जी जी जबाबदारी माझ्यावरती सोपवली त्या त्या जबाबदारीला न्याय देऊन संघटना वाढवण्यासाठी शहरामध्ये ग्रामीण भागामध्ये मी शिवसेनेचा ठसा उमटवला होता. हे सर्व करत असताना सुद्धा पक्षाने माझ्यावरती जो विश्वास दाखवला त्याला मी पूर्णपणे न्याय दिलेला आहे. परंतु पेनमध्ये आणि पेन शहरामध्ये ग्रामीणमध्ये जी गटबाजी आहे सर्व शिवसेनेमध्ये आणि जी प्रायव्हेट लिमिटेड तिघांचीच फक्त एक शिवसेना पेनमध्ये शिल्लक राहिलेली आहे आणि अशा या परिस्थितीमध्ये काम करणं अवघड झालेलं आहे. तसेच ज्या खासदारकी किंवा आमदारकीमध्ये आम्ही ज्या पद्धतीने काम करून शकणे पक्षाला जे मताधिक्य मिळवून दिलं त्याची कुठेही वरिष्ठांनी दखल घेतली गेली नाही किंवा कुठल्याही प्रकारे संघटनेच्या माध्यमातून कुठलाही विकास कामे झाली नाहीत. नोकरीचा प्रश्न सुटलेला नाही, गंभीर आहे. युवासेनेचे बरेच युवासैनिक सुद्धा या गोष्टीवरती नाराज आहेत. प्रत्येक शिवसैनिकांमध्ये खदखद व्यक्त होत आहे. आम्हाला मतदानापुढे जावं लागतं आणि पक्षासाठी काम करावं लागतं. अशा वेळी जर का पक्षाकडून कुठली कामच होत नसतील, इथले नेते काही लक्ष देत नसतील, केंद्रीय नेतृत्वसुद्धा इकडे दुर्लक्ष करतोय आणि या गडबाजीमुळे एक प्रकारे शिवसेना सुरुंगच लागलेला आहे. आताच 2-4 दिवसांपूर्वी भाजपमध्ये एक चांगले कार्यकर्ते प्रवेश करून गेले, वासुदेव म्हात्रे, विकास म्हात्रे. इथल्या अंतर्गत गडबाजीला कंटाळून ते दुसऱ्या पक्षात प्रवेश करतायत. अशी बरीच मंडळी शिवसेनेतून दुसऱ्या पक्षामध्ये जाण्याच्या तयारीमध्ये आहे. त्याच्यात मी सुद्धा विचार केला की जर का पक्षाचं काम निष्ठेने करून सुद्धा पक्षाकडून आपल्याला जे पाहिजे ते न्याय मिळत नसेल, लोकांची कामं होत नसतील, तर मग त्या पक्षात राहण्यापेक्षा आपण जय महाराष्ट्र केलेला बरा असेल. कारण आम्ही स्वतःच्या वैयक्तिक कामासाठी पक्षात काम करत नसतो तर लोकांसाठी झटत असतो. आम्ही कधीच वैयक्तिक कामासाठी पक्षश्रेष्ठींकडे किंवा पक्षाच्या काही नेत्यांकडे आम्ही कधी मागणी केली नाही. असे असताना सुद्धा नोकरीचा प्रश्न, निधीचा प्रश्न आणि ज्या पेन शहरामधून जे मंत्री होऊन गेले त्यांनी सुद्धा या पेन शहरामध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये कोणत्याही प्रकारचा निधी पाहिजे तसा दिलेला नाही आणि असे अनेक प्रश्नापासून वंचित राहिल्यामुळं आज मी हा निर्णय घेतलेला आहे की आदरणीय सुनील तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करून या रायगडचा मधील आपल्या ज्या मतदारसंघामध्ये जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी काहीतरी आपल्याला मदत होईल या दृष्टिकोनातून मी आज या राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. शिवनियर पाईन टाइप करू, सक्सेस करा, घंटीच्या बटणावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.